एप्रिल श्री रामनवमी. माझ्या मामाचं गाव म्हणजे दापोली तालुक्यातील आडे हे गाव. समुद्रकिनारी वसलेल्या टुमदार गावात श्रीरामनवमीचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. चला तर पाहूया हा भव्य सोहळा. चैत्र मास त्यात शुद्ध नवमी ही तिथी. गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती. दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला. राम जन्मला ग सखे राम जन्मला. श्री गदी माडगुळकर यांनी रामजन्म या गाण्यात सुंदर प्रकारे रामजन्माचा वेळच सांगितला आहे. या दिवशी गावात छोटी जत्रा भरते. यातील खेळणीवाले लहान मुलांना आकर्षित करतात. आजी आजोबा आपल्या नातवंडासाठी खेळणी घेताना दिसली. संध्याकाळी रथ मिरवणूक निघते. वेळ समजावी यासाठी 2 बार वाजवले जातात. यानंतर गुलाल उधळत ढोल ताशे वाजवत रथ मिरवणूक निघाली. रथाला भगव्या कपड्याने, फुलांच्या हाराने आणि झेंडे लावून सजवतात. रथामध्ये राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्त्या ठेवतात. लाकडाचा रथ खांद्यावर ठेवून तीही अनवाणी पायाने त्याची मिरवणूक संपूर्ण गावातून काढली जाते. या मार्गावर गावातील महिला आरतीचं ताट घेऊन रथाच्या दर्शनाची वाट बघत असतात. ताटात नारळ, ओटी, तांदूळ आणि सुंदर असं अंगणातलं जास्वंदीचं फूल असतं. रथ फिरवताना मस्ती केल्याशिवाय खरी मजा येतच नाही. एकमेकांना चिडवणं, दमलात लगेच, बाजूच्या गावाल्यांचा दम बघा नाही तुम्ही, असं चिडवत हसत खेळत रथ पुढे मार्गस्थ होतो. रथसमुद्रावर आला आणि सर्व वातावरण एकदम मस्त झालं, कारण सूर्य मावळतीला आला होता. सगळ्यांच्या अंगातला जोशच वाढला. रथ कधी पुढे तर कधी मागे पळवत मस्ती चालू झाली.
त्या बाजूने समुद्र येतो ना त्याला धावताना मस्त वाटतं आणि सूर्य असतो. संदीपला फोडून लाव. पॅन खाली जाईल पुढे गुहागराळीतून रथसमुद्रावर आला. पुढची मजा तुम्हीच पहा. भरपूर मजा करत पुन्हा रथ एकदा मंदिराजवळ आला. रामनवमीचा हा आगळा वेगळा उत्सव तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या व्हिडिओसाठी मदत केल्याबद्दल श्रीराम सेवा मंडळ आडे यांचे मनापासून आभार.
ट्रॅव्हल मुडीच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.